संदेश पारकर यांचे समर्थक दिवाकर मुणकर यांनी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मुद्दाम बोलण्याचं कारण असं आहे की कणकवलीचे माजी नगरसेवक दिवाकर मुरकर सर हे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहेत. गेले अनेक दिवस त्यांनी आमच्याकडे पक्षात प्रवेश करून आदरणीय शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानेच त्यांना प्रवेश करायचा होता आणि सध्याचं जे राजकारण चालू आहे त्याच्यात शरद पवार साहेबांच्याच विचारावर त्यांची निष्ठा आहे. पूर्वीसुद्धा ते ॲक्टिव्ह होते, मध्ये काही वर्ष ते ॲक्टिव्ह नव्हते, परंतु त्यांची अशी इच्छा होती की आम्हाला शरद पवार साहेबांबरोबर काम करायचं आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे आणि म्हणून त्यांनी आज सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या प्रवेशासाठीच आज मी इथे आलेलो आहे आणि आता त्यांना आम्ही अधिकृत प्रवेश देतो पहिल्यांदा आणि मग मी आपल्याशी परत बोलतो. चालेल का तसं? का नंतर? नेमकं असं आहे की मी खरं म्हणजे 1999 पासून खरं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे आणि शरद पवारांचं जे विचार आहेत ते शरद पवारांचे विचारच पुढे आपल्याला नेऊ शकतात देशाला, राज्याला नव्हे देशाला. आणि शरद पवारांचे विचार ज्यांना कळले, समजले, तो त्यांच्याशी नक्कीच एकनिष्ठ राहू शकेल आणि काम करू शकेल. या विचारानेच मी त्या आलो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.